तर मित्रो प्रिवियस लेक्चरमध्येच आपण पाहिलं होतं प्रॉपर्टी नंबर 4 आणि त्याच्यावरचे प्रॉब्लेम. तर आता आपण चालू करूया प्रॉपर्टी नंबर 5 आणि काही त्याच्यावरचे प्रॉब्लेम. तर सुरुवात करूया. तर मित्रो प्रिवियस लेक्चरमध्ये आपण जवळपास पहिल्या 4 प्रॉपर्टीवरचे प्रॉब्लेम पाहिलेले आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत प्रॉपर्टी नंबर 5 आणि त्याच्यावरचे प्रॉब्लेम. तर चला स्टार्ट करूया. चला तर पहा मित्रो, आपण चालू करणार आहे प्रॉपर्टी नंबर 5 आणि काही त्याच्यावरचे प्रॉब्लेम. तर प्रॉपर्टी नंबर 5 काय म्हणते पाहून घ्या मित्रो. सगळ्यात पहिले प्रॉपर्टी समजून घ्या. प्रॉपर्टी नंबर 5 आता पहा मित्रो, प्रॉपर्टी नंबर 5 आपल्याला माहिती आहे प्रॉपर्टी नंबर पहिली जी आहे ती ॲडिशनची आहे, दुसरी सबट्रॅक्शनची आहे, तिसरी परत प्रॉडक्टची आहे, चौथी परत प्रॉडक्टची आहे. प्रॉडक्टच्या 2 प्रॉपर्टी आहे. प्रॉडक्टची तिसरी प्रॉपर्टी तेव्हाच वापरायची जेव्हा पहिलं फंक्शन कॉन्स्टंट असेल आणि दुसरं कोणतंही असेल, आणि चौथी प्रॉपर्टी तेव्हाच वापरायची जेव्हा दोन्ही फंक्शन कॉन्स्टंटच्या व्यतिरिक्त असेल आणि मल्टिप्लिकेशनमध्ये असेल. तर प्रॉपर्टी नंबर 4. तर प्रॉपर्टी नंबर 5 केव्हा यूज करायची. तर मित्र चला चालू करूया प्रॉपर्टी नंबर 5. तर प्रॉपर्टी नंबर 5 काय म्हणते पहा, d/dx u/v, d/dx u/v. आता पहा मित्रो, u हे पहिलं फंक्शन आहे, v हे सेकंड फंक्शन आहे. u हे पहिलं फंक्शन आहे, v हे सेकंड. तर इथं दोन्ही फंक्शनचं काय दिलं आहे, इथं तुम्हाला सर्वांना दिसत आहे. इथं दोन्ही फंक्शनचं काय दिलं आहे, डिव्हिजन दिलं आहे. काय दिलं आहे, डिव्हिजन. म्हणजेच काय, u/v म्हणजेच काय, u/vचा फॉर्म दिला आहे. तर मित्र लक्षात घ्या, इथं u/v असेल म्हणजे डिव्हिजन जर असेल तर डिव्हिजनवर सुद्धा डेरिव्हेटिव्ह सेपरेट होत नाही. तर इथे एक प्रॉपर्टी लागते. ती प्रॉपर्टी म्हणजेच कोणती, 5. आणि त्या प्रॉपर्टीचं नाव आहे मित्र, जशी चौथी प्रॉपर्टी होती त्या प्रॉपर्टीचं नाव होतं प्रॉडक्ट रूल. तर 5वी प्रॉपर्टी आहे, तर त्या 5व्या प्रॉपर्टीचं नाव आहे मित्र क्वोशंट रूल. काय नाव आहे, QUETIENT, क्वोशंट रूल. त्याला काय म्हणायचं, क्वोशंट रूल. जर डिव्हिजनमध्ये असेल फंक्शन 2 दिले तर त्या डिव्हिजनवर डेरिव्हेटिव्ह डायरेक्ट सेपरेट होत नाही. तर तिथे एक प्रॉपर्टी लागते, त्या प्रॉपर्टी नंबर 5. त्या प्रॉपर्टी नंबर 5लाच काय म्हणायचं, क्वोशंट रूल. तर क्वोशंट रूल काय म्हणते पाहिलं लक्षात द्या. जसं आपण प्रॉडक्ट रूलमध्ये पाहिलं होतं, पहिलं फंक्शन दुसऱ्याचं डेरिव्हेटिव्ह प्लस दुसरं फंक्शन पहिल्याचं डेरिव्हेटिव्ह. तर इथं लक्षात घ्या त्याच्या उलट आहे थोडंसं. तर पहिले काय घ्यायचं, सेकंड फंक्शन पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह, सेकंड फंक्शन पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह. तिथं प्लस होतं, इथे काय येणार आहे, मायनस. परत लक्ष द्या, सेकंड फंक्शन पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह मायनस आता काय घ्यायचं, पहिलं फंक्शन आणि दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह. परत लक्ष द्या, सेकंड फंक्शन पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह मायनस पहिलं फंक्शन दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह आणि अपॉनमध्ये सेकंडचा स्क्वेअर. म्हणजे कोणाचा स्क्वेअर, सेकंड फंक्शन आहे ना, त्या सेकंड फंक्शनचा स्क्वेअर. तर समजली का मित्रांनो 5वी प्रॉपर्टी. परत लक्षात द्या, ddx/u/v जर असेल तर v × du/dx = u × dv/dx अपॉन सेकंडचा स्क्वेअर. तर ही होती 5वी प्रॉपर्टी आणि आपण त्याच्यावरचे पाहणार आहे आता प्रॉब्लेम. तर एक्झाम्पल पहा मित्र, काय एक्झाम्पल परत तेच, डिफरन्शिएट फॉलोविंग विथ रिस्पेक्ट टू x. डिफरन्शिएट फॉलोविंग विथ रिस्पेक्ट टू x. तर एक्झाम्पल पहिला आहे मित्र, लक्ष द्या, x⁴ अपॉन sin x, x⁴ अपॉन sin x. तर पहा मित्र, प्रॉब्लेम आहे. आपण परत त्याच्यावरचे सुद्धा प्रॉब्लेम मॅक्झिमम पाहणार आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचे डाऊट जे असेल ते सर्व क्लिअर होईल. तर पहिला प्रॉब्लेम आहे, डिफरन्शिएट द फॉलोविंग विथ रिस्पेक्ट टू प्रॉब्लेम आहे x⁴ अपॉन sin x. तर पहा मित्र, सगळ्यात पहिले नेहमीप्रमाणे दिलेल्या फंक्शनला डिनोट करायचं कशाने, y. लेट y = x⁴ अपॉन sin x, x⁴ अपॉन sin x. आणि याला काय करून घ्यायचं लगेच, डिफरन्शिएट म्हणजे डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x, तर डिफरन्शिएट करणे म्हणजे काय, दिलेल्या फंक्शनला दोन्हीकडे काय घ्यायचं, d/dx म्हणजे d/dx ऑफ y = d/dx ऑफ x⁴ अपॉन sin x, x⁴ अपॉन sin x. LHS ॲज इट इज dy/dx = आता पहा मित्र, ddx ऑफ x⁴ अपॉन sin x. इथे x⁴ हे पहिलं फंक्शन आहे आणि sin x हे दुसरं फंक्शन आहे. म्हणजेच काय, u ची व्हॅल्यू काय, x⁴ आहे आणि v ची व्हॅल्यू काय, sin x आहे. तर इथे सुद्धा दोन्ही फंक्शन कशामध्ये दिले आहे,
डिव्हिजनमध्ये दिलं आहे, म्हणजे काय दिलं आहे, भागाकारात दिलं आहे. तर डिव्हिजनमध्ये जर असेल तर आपल्याला माहीत आहे डिव्हिजनवर डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह सेपरेट होणार नाही. तर मग इथं एक प्रॉपर्टी लागते, प्रॉपर्टी नंबर 5, आणि त्या प्रॉपर्टीचंच नाव आहे मित्र कोशंट रूल. तर कोशंट रूल काय म्हणते पहा मित्र, कोशंट रूल म्हणते सेकंड फंक्शन घ्यायचं, पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा, मायनस पहिलं फंक्शन घ्यायचं, सेकंडचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा, आणि अपॉन सेकंडचा स्क्वेअर. तर यूज करूया आपण कोशंट रूल. कोशंट रूल काय म्हणते, सेकंड फंक्शन म्हणजे कोण, साइन एक्स, आणि पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय, डी एक्स ऑफ एक्स टू द पॉवर 4. आता इथं काय आहे, मायनस आहे पहिलं फंक्शन म्हणजे कोण, एक्स टू द पॉवर 4 इंटू काय आहे, डी एक्स ऑफ सेकंडचा डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय, डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स, आणि होल अपॉनमध्ये काय असते मित्र, सेकंडचा स्क्वेअर म्हणजे कोणाचा, साइन एक्स आणि होलचा स्क्वेअर. ही झाली तुमची स्टेप. ही स्टेप सर्वांना समजली असेल तर पूर्ण प्रॉब्लेम एकदम सोपंच आहे. तर पहा मित्र, साइन एक्स ॲज इट इज इंटू डी एक्स ऑफ एक्स टू द पॉवर 4. सेकंड नंबरचा फॉर्म्युला एक्स टू द पॉवर यांचा काय असते, पॉवर समोर एकनं पॉवर कमी करायचा, म्हणजे काय 4 इंटू एक्सचा पॉवर 4 मायनस 1. समजलं मित्र, मायनस एक्स टू द पॉवर 4 ॲज इट इज इंटू डी एक्स ऑफ साइन एक्स. डी एक्स ऑफ साइन एक्स 8 नंबरचा फॉर्म्युला, साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय असते, कॉस एक्स, म्हणजे काही इथं कॉस एक्स अपॉन साइन एक्सचा स्क्वेअर म्हणजे काय, साइन स्क्वेअर एक्स. साइन एक्सचा स्क्वेअर म्हणजे काय, साइन स्क्वेअर एक्स. तर पहा मित्र, हा साइन एक्स ॲज इट इज 4 ॲज इट इज एक्स टू द पॉवर 4 मायनस 1 एक्स टू द पॉवर 3 मायनस एक्स टू द पॉवर 4 इंटू कॉस ऑफ एक्स, आणि अपॉनमध्ये साइन स्क्वेअर एक्स. एवढंच आन्सर राहू द्यायचं बस. दिस इज द रिक्वायर्ड सोल्युशन, dy/dx, आणि हे तुमचं रिक्वायर्ड काय झालं, सोल्युशन. पहा मित्रो, एकदम प्रॉब्लेम सोपा आहे, फक्त तुम्हाला समजलं पाहिजे की कसं सॉल्व करायचं आणि काय, आणि फॉर्म्युले सर्व लर्न पाहिजे. तर या प्रॉब्लेमचा जर स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर तुम्ही या प्रॉब्लेमचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. चला परत पाहूया एक प्रॉब्लेम. प्रॉब्लेम नंबर सेकंड. प्रॉब्लेम नंबर सेकंड. 9 to the power x अपॉन x to the power 9. पहा मित्रो, 9 to the power x अपॉन x to the power 9. सगळ्यात पहिले दिलेल्या फंक्शनला डिनोट करायचं कशानं, लेट y इज इक्वल्स टू 9 to the power x अपॉन x to the power 9. तर याला करून घ्यायचं सरळ डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x, म्हणजेच काय करणे, दोन्ही साईडला डी डी एक्स घेणं. डी डी एक्स ऑफ वाय इज इक्वल्स टू डी डी एक्स ऑफ 9 to the power x अपॉन x to the power 9. तर पहा मित्रो, ही स्टेप सर्वांना समजलेली आहे. आता पहा, इथे 9 to the power x हे पहिलं फंक्शन आहे आणि x to the power 9 हे सेकंड फंक्शन आहे. इथं दोन्ही फंक्शन एकमेकाला दोन्ही फंक्शनचं काय दिलं आहे, इथं डिव्हिजन दिलं आहे. आता आपल्याला माहीत आहे डिव्हिजनवर डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह सेपरेट होत नाही. तर मग इथे एक रूल लागते, त्या रूलचं नाव आहे मित्र कोशंट रूल. कोशंट रूल म्हणते पहिले काय घ्यायचं, सेकंड फंक्शन, आणि नंतर काय घ्यायचं, पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह मायनस पहिलं फंक्शन दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह, LHS ॲज इट इज, म्हणजेच काही dy/dx इज इक्वल्स टू. आता सेकंड फंक्शन काय आहे मित्र, x to the power 9 इंटू डी डी एक्स ऑफ 9 to the power x, म्हणजे सेकंड फंक्शन ॲज इट इज पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह मायनस पहिलं फंक्शन ॲज इट इज दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह डी डी एक्स ऑफ x to the power 9 अपॉनमध्ये. पहा मित्र, अपॉनमध्ये सेकंडचा स्क्वेअर म्हणजे काय, एक्स टू द पॉवर 9 आचा होलचा स्क्वेअर. पहा मित्र, ही स्टेप सर्वांना समजली आहे. पहा, एक्स टू द पॉवर 9 ॲज इट इज 9 to the power x म्हणजे 4 नंबरचा फॉर्म्युला आहे, म्हणजे काय, डेरिव्हेटिव्ह ऑफ एचा पॉवर एक्स. एचा पॉवर एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय असते, एचा पॉवर एक्स इंटू लॉग ए. याच्या ठिकाणी काय इथं 9 आहे, म्हणजेच काय 9 to the power x इंटू लॉग ऑफ 9 मायनस 9 to the power x ॲज इट इज इंटू डी डी एक्स ऑफ एक्स टू द पॉवर 9. डी डी एक्स ऑफ एक्स टू द पॉवर 9 म्हणजे किती नंबरचा फॉर्म्युला, सेकंड नंबरचा फॉर्म्युला काय म्हणते, पॉवर समोर एकनं पॉवर कमी, म्हणजे हा पॉवर 9 समोर आणि एकनं पॉवर कमी म्हणजे एक्सचा पॉवर 9 मायनस 1, आणि अपॉनमध्ये तर एक्सचा पॉवर 9चा पॉवर 2 म्हणजेच एक्सचा पॉवर किती, 18. ही प्रॉपर्टी आहे, आपल्याला माहीत आहे लॉ ऑफ इंडायसेस. एक्स टू द पॉवर 9 इंटू 2 असेल तर 9 2 जा 18. तर पहा मित्र, आन्सर काय, एक्स टू द पॉवर 9 इंटू 9 to the power x इंटू लॉग 9 मायनस हा 9 कॉन्स्टंट आहे, त्याला समोर लिहून घ्यायचं 9 इंटू 9चा पॉवर एक्स इंटू एक्सचा पॉवर 9 मायनस 1 8, आणि अपॉनमध्ये एक्स टू द पॉवर 8 ॲज इट इज, एक्स टू द पॉवर 18 ॲज इट इज, अँड दिस इज द रिक्वायर्ड सोल्युशन. हे झालं तुमचं सोल्युशन.
तर मित्र हे झालं तुमचं सेकंड प्रॉब्लेम. आणि थर्ड प्रॉब्लेम पाहणार आहे आपण आता. लास्ट प्रॉब्लेम या प्रॉपर्टीवरचा, आणि तुम्हाला मग मी या पूर्ण दोन्ही प्रॉपर्टीवरचे काही होमवर्क देणार आहे, तिथं होमवर्क तुम्हाला करायचे. तर पाहूया प्रॉब्लेम लास्ट. साइन एक्स इंटू रूट एक्स, साइन एक्स इंटू रूट एक्स. तर पहा मित्र, सगळ्यात पहिले दिलेल्या फंक्शनला डिनोट करायचं. लेट वाय इज इक्वल्स टू साइन एक्स इंटू रूट एक्स. याला सरळ काय करून घ्यायचं, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. तर पहा मित्र, डिफरन्शिएट करत असताना दोन्ही साईडनं काय घ्यायचं, डी अपॉन डी एक्स ऑफ वाय इज इक्वल्स टू डी अपॉन डी एक्स साइन एक्स इंटू अंडर रूट एक्स. तर पहा मित्र, डी वाय बाय डी एक्स इज इक्वल्स टू, आता साइन एक्स पहिलं पण सॉरी इथं साइन एक्स अपॉन रूट एक्स जर घेतला, मल्टिप्लाय घेता, इथं काय घेऊ आपण, डिवाईडला घेऊ. म्हणजे काही साइन एक्स अपॉन रूट एक्स, साइन एक्स अपॉन रूट एक्स. इथे सुद्धा काही साइन एक्स अपॉन रूट एक्स. ओके. तर पहा मित्र, सगळ्यात पहिले पहा, साइन एक्स पहिलं फंक्शन आहे, रूट एक्स दुसरं फंक्शन आहे. इथे सुद्धा काय दिले आहे, दोन्ही फंक्शनची डिव्हिजन दिली आहे. आपल्याला माहिती आहे डिव्हिजनवर डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह सेपरेट होत नाही. तर इथं मग एक रूल लागते, त्या रूलचं नाव आहे म्हणजे प्रॉपर्टी नंबर 5 क्वोशंट रूल. तर क्वोशंट रूल काय म्हणते, सेकंड फंक्शन पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह मायनस पहिलं फंक्शन दुसऱ्याचा डेरिव्हेटिव्ह अपॉन सेकंडचा स्क्वेअर. म्हणजे काय पहा मित्र, रूट एक्स इंटू डी डी एक्स ऑफ साइन एक्स, रूट एक्स इंटू डी डी एक्स ऑफ साइन एक्स मायनस साइन एक्स इंटू डी डी एक्स ऑफ अंडर रूट एक्स अपॉनमध्ये सेकंडचा स्क्वेअर म्हणजे काय, रूट एक्सचा स्क्वेअर. ही प्रॉपर्टी इथे आपण क्वोशंट रूल यूज केला आहे. सेकंड फंक्शन पहिल्याचा डेरिव्हेटिव्ह मायनस पहिलं फंक्शन सेकंडचा डेरिव्हेटिव्ह अपॉन सेकंडचा स्क्वेअर इज इक्वल्स टू रूट एक्स ॲज इट इज. डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स 8 नंबरचा फॉर्म्युला काय, डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स काय असते, कॉस एक्स मायनस साइन एक्स ॲज इट इज इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट एक्स काय असते, 1 अपॉन ट्वाईस अंडर रूट एक्स. आणि अपॉनमध्ये रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय असते, फक्त एक्स, कारण का स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट काय कॅन्सल होते. हे झालं तुमचं रिक्वायर्ड सोल्युशन, डी वाय बाय डी. एवढंच आन्सर दिलं तरी चालते. तर तुम्हाला या जर पेजचा स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर तुम्ही या पेजचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. हे झालं तुमचं सेकंड प्रॉब्लेम. तर मित्र, आज आपण इथेच थांबूया. तुम्हाला यावरचे होमवर्क मी पाठवणार आहे, तर सर्वांनी होमवर्क करायचं आहे आणि सर्वांनी अभ्यासाला लागायचं आहे. तर थांबूया आपण आज या लेक्चरमध्ये. तर सर्वांना धन्यवाद. थँक्यू.